नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण अनारसे बनवणार आहोत, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असे। चला तर मग वेळ न घालवता पटापट अनारशाच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत। अनारसे बनवण्यासाठी जो तांदूळ घेणार आहोत तो जुना तांदूळ घ्यायचा आहे। थोडे जाडसर रेशनला मिळतात ना ते तांदूळ आहेत हे मी 1 किलो घेतलेले आहेत। वाटीच्या प्रमाणामध्ये 5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत इथे। हे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, चोळून कारण आपण नंतर हे चोळून धुणार नाही आहोत, त्यामुळे पहिल्यांदाच धुताना चोळून व्यवस्थित धुवून ठेवायचे। हे सोमवारी सकाळी मी स्वच्छ धुवून असे भिजत ठेवलेले आहेत तांदूळ। दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही बघू शकताय। आता आपल्याला हे चोळून धुवायचे नाहीये, नुसतं याच्यातलं जे पाणी आहे ते ओतून टाकायचं आहे आणि पुन्हा पाणी घालून असेच झाकून ठेवून द्यायचे आहेत। ही प्रोसेस आपण 3 दिवस करणार आहोत, म्हणजे सोमवार रात्र झाली, मंगळवार रात्र आणि बुधवार रात्र। गुरुवारी सकाळी काय करायचं आहे, आपले तांदूळ व्यवस्थितपणे भिजलेले आहेत, फर्मेंट झालेले आहेत। हे असे वर बुडबुडे आलेले दिसणार बघा। तुम्ही असं जर टॅप केलत ना तरी वर असे बुडबुडे येणार। मग समजायचं आपले तांदूळ व्यवस्थित असे फर्मेंट झालेले आहेत। त्याच्या गुरुवारी आपण काय करणार, हे तांदूळ धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणी घालून हे बघा असे निथळत ठेवायचे एका चाळणीवर। आणि हे आपल्याला व्यवस्थित असे सुकत घालायचे आहेत पसरून। 4 तास चांगले सुकवून घ्यायचे, म्हणजे थोडेसे हे तांदूळ ओलसर असतील। असेच असताना आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत। हे बघा असे पसरून घालायचे आहेत तांदूळ। इथे तांदूळ सुकत घातल्यावर मला 4 तास झालेले आहेत। हे बघा थोडेसे ओलसर आहेत हे तांदूळ। आणि आता आपल्याला काय करायचं, हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे पीठ। आणि इथे मी मैदा चाळायची चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये हे पीठ घालून आपल्याला व्यवस्थित एकदम बारीक असं पीठ चाळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने मी मिक्सरला सगळे तांदूळ लावून घेतलेले आहेत आणि त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे। आता मी अनारशाचं पीठ मळायला घेणार आहे, त्याच्यासाठी मला गूळ लागणार आहे। तर इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे। हा मी एका डब्यामध्ये ठेवून त्याला ह्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहे। अनारशाचं पीठ मळण्यासाठी आपल्याला थोडासा मऊसर गूळ लागतो, तर तो गूळ आपण बनवून घेणार आहोत। त्याच्यानंतर मी इथे 2.5 वाटी पीठ घेतेय आणि ह्या पिठामध्ये आपला जो मऊ झालेला गूळ आहे ना तो घालून घ्यायचा आहे। आणि हे पीठ मळून घ्यायचं। सुरुवातीला हे पीठ मळताना थोडंसं कठीण पडतं, पण जसं जसं गूळ वितळत जातो ना तसं तसं पटकन पीठ मळून तयार होतं। हे अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं। हे बघा हळूहळू पातळून छान असं हे बघा आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता काय करायचं, ह्या पिठाचे मी 2 गोळे बनवलेले आहेत। तुम्हाला जेवढे गोळे बनवायचे असतील तुम्ही बनवू शकता, किंवा तुम्ही एक अख्खा गोळा पण असा डब्यामध्ये झाकून ठेवू शकता। इथे मी 2 गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही गोळे एकदम स्वच्छ असा डबा, सुक्का डबा घेतलेला आहे, त्या डब्यामध्ये घालून ठेवायचे। आपण गुरुवारी तांदूळ उपसून स्वच्छ असे सुकून पीठ बनवून हे गोळे बनवलेले आहेत। गुरुवार रात्र आणि शुक्रवार रात्र 2 दिवस आपल्याला असंच हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकून व्यवस्थित असं। आता शनिवारी सकाळी तुम्ही बघू शकता, हे बघा पीठ आपलं छानपैकी असं आलेलं आहे। आता काय करायचं, हे दोन्ही गोळे बाहेर काढून घ्यायचे आणि हे आपल्याला मोडून घ्यायचे आहेत। हे पीठ जेवढं जास्त व्यवस्थित फर्मेंट होणार ना तेवढेच अनारसे आपले सुंदर होणार। अशा पद्धतीने बघा हे सगळं पीठ मी इथे मोडून घेतलेलं आहे। थोडं घट्टसर असतं हे। आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। तसंच आहे, ह्याला काही लावायची गरज पडत नाही। तुम्हाला हवं असलं तर तूप थोडंसं लावू शकता हाताला आणि हे पीठ असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं। जसं जसं आपण मळतो तसं तसं गूळ असल्यामुळे हे पीठ पुन्हा नरम व्हायला लागतंय बघा। अशा पद्धतीने छान असं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता काय करायचं आहे,
इथे मी खसखस घेतलेला आहे. छोटासा एक गोळा घ्यायचा आणि तो खसखसावर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला अनारसा बनवून घ्यायचा आहे. हे बघा मी करते ना तशा पद्धतीने त्याचा गोल करून घ्यायचा, गोल असा बनवून घ्यायचा. आणि खसखसावर अनारसा असा बनवल्यामुळे ना आपल्याला पटकन तो उचलता पण येतो. हा बघा इथे आपला अनारसा हा थापून झालेला आहे. मी तुम्हाला उचलून दाखवते बघा. मस्तपैकी खसखस पण बघा किती मस्त लागलेली आहे. आणि अशा पद्धतीने खसखस त्याला थापतानाच लावली ना की ती तेलामध्ये पण पटकन सुटत नाही. तेल गरम झालं ना की अनारसा सोडताना काय करायचं, खसखस लावलेली जी बाजू आहे ना ती वर ठेवायची आणि अनारसा सोडायचा. वरच्या बाजूला आला पाहिजे खसखस. आणि अशा पद्धतीने अनारसा तळून घ्यायचा. वर त्याच्यावर असं हळूवारपणे तेल घालत राहायचं, म्हणजे छान असा अनारसा बनवून तयार होतो. हे बघा इथे आपला अनारसा बनवून तयार झालेला आहे. आणि हा एका जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा तेल असेल ते सगळं खाली नितळून जाणार. अशाच पद्धतीने मी इथे सगळे अनारसे बनवून घेणार आहे. हे बघा असे छानपैकी अनारसे सगळे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे मी एक अनारसा तोडून दाखवते, किती छान जाळी पडली आहे तुम्ही बघू शकताय. आणि अशा पद्धतीने ह्या दिवाळीमध्ये नक्की अनारसे बनवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.